तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? अरे मी तुझे सगळे व्हिडिओ, तुझे रील्स सगळं पोस्ट बघते, मला तू खूप आवडतं. अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। नाही चपट घर.
ती त्याचं देतोय उठ. रोमा रोमा मरायच. ती पण म्हणते मर जायगा आहिस्ता.